दिल बघा सोफ्यावर बसून बघतेय मम्मी कशी मटण बनवते। नमस्ते, मी आकाडीचं मटण बनवते आहे। त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते। हे मटण आहे अर्धा किलो। जे मटण बकऱ्याचं आहे अर्धा किलो आणलंय। स्वच्छ धुवून एकदम साफ करून घेतलंय। आता त्याच्यासाठी आहे ना लागणारं साहित्य हे 2-3 मोठे कांदे घेतले बारीक चिरून, 3 आहे। हे 3 टोमॅटो घेतले मोठी बारीक कापून घेतले। पहिली टोमॅटो स्वच्छ धुवायची आणि त्याच्यानंतर बारीक करायची। हा कोकणी मसाला आहे 1.5 चमचा घेतलाय। ही पाव चमचा हळद घेतली आहे आणि अर्धा चमचा कमी आहे ना म्हणजे पाव चमचा मीठ घेतलाय। हे मला आहे ना मटण शिजवताना कुकर मध्ये लावायचं आहे। हे 4 डिश आहेत ना हे मटण मध्ये शिजायला लावायचे आहे कुकरला। हे 2 चमचा घी घेतलाय। हा खडा मसाला घेतलाय फोडणीसाठी आहे। 1 तेजपत्त्याचं पान आहे, थोडंसं खसखस घेतलाय। हे छोटे दालचिनीचे 2 तुकडे घेतले आहेत। 5-6 काली मिरी घेतले आहे। 4 लवंग आहे, 1 वेलची आहे काळी वेलची आणि थोडासा हे जावित्रीचं फूल घेतलाय। 3 हिरवी वेलची आणि पाव चमचा जिरा घेतलाय। आता त्याच्यासाठी दुसरं आहे ना हे चांगले 1.5 चमचे आहे ना अद्रक लसूणची पेस्ट आहे। अर्धा चमचा गरम मसाला आहे, पाव चमचा हळद आहे। हे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे, ती पण मी बनवली घरामध्ये आहे ना म्हणून मी घेतली आहे। 1 चमचा आहे। ही धना पावडर 1 चमचा आहे। ही कसुरी मेथी आहे 1 चमचा। ही कोथिंबीर आहे थोडीशी घेतली आहे आणि ही एक आहे ना सुक्या खोबऱ्याची वाटी घेतली आहे। ही आता आहे ना किसून तव्यावर चांगलं खोबरं भाजून हे खोबरं आणि कोथिंबीर हे फक्त आपल्याला वाटून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे। मी तुम्हाला दाखवते। आणि हे तेल घेतलंय। आता मी हा कुकर घेतलाय, माझ्याकडे छोटा कुकर आहे। आता याच्यामध्ये आहे ना हे आपल्याला सर्व साहित्य शिजवून घ्यायचं आहे 4-5 शिट्ट्या करून। कारण का माहिती आहे मटण आहे ना लवकर शिजत नाही, त्याच्यामुळे आपल्याला कुकरला लावून घ्यायचं आहे। हे कांदा टोमॅटो आहे ना मटण बरोबर चांगले शिजतात, त्याच्यासाठी आहे ना एकदम डायरेक्ट कुकरला लावायचं म्हणजे आपलं मटण आहे ना लगेच झटपट होतो नंतर कढईमध्ये। आणि हे सर्व हा मसाला मीठ आणि हळद थोडीशी हे सर्व टाकून आहे ना असं मिक्स करायचं आणि थोडं पाणी टाकून आहे ना याचे चांगले 4-5 शिट्या करून घ्यायचे। थोडंसं तेल टाकते पहिलं, कारण आहे ना कांदा टोमॅटो मटण बरोबर चांगला शिजेल। आणि थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे। आता याच्या आहे ना 4-5 शिट्या करून घेते आणि तुम्हाला दाखवते। तोपर्यंत आहे ना शिट्या होईपर्यंत खोबरं किसून घेते आणि तुम्हाला खोबरं भाजताना दाखवते। खोबरा किसून घेतलाय आणि आता गॅसवर आहे ना चांगला भाजून घेते लाल होईपर्यंत। खोबरं एकदम असं मस्त लाल भाजून घ्यायचा। आणि प्रत्येक आपण चिकन मटण बनवतो ना तेव्हा त्याच्यामध्ये 1 कवड 1 वाटी तरी खोबरं टाकायचं चिकन मध्ये, म्हणजे चिकन आणि मटण आहे ना म्हणजे टेस्टीला चांगला लागतो आणि त्याची ग्रेव्ही वगैरे पण छान लागते। म्हणजे खोबरा चांगला भाजला आहे, आता मी काढून घेते। आणि आपल्याला आहे ना कोथिंबीर आणि खोबरा बारीक वाटून घ्यायचं आहे। कुकरच्या शिट्या पण होतात आहे। आता मी गॅस बंद केलेला आहे, पण तवा गरम आहे ना त्याच्यावर कसुरी मेथी आहे ना अशी थोडी गरम करून घेते, म्हणजे कशी माहिती आहे का टाकताना चुरचुरीत होते। हे आता खोबरं चांगलं भाजलंय ना ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायला देते। कोथिंबीर आणि खोबरं हे वाटून घ्यायचं, बारीक पाणी टाकून बारीक पेस्ट करून घ्यायची। मिक्सरला एकदा लावून घेतलाय, सुक्का फिरवून घेतलाय। आता त्याच्यामध्ये आहे ना पाणी टाकून आता चांगलं गरगरीत करून पेस्ट करून घेते आणि तुम्हाला दाखवते।
आपल्याला ग्रेव्ही टाईप ही पावडर पेस्ट बनवायची आहे. असं एकदम आहे ना, हे बघा असं बारीक करून घ्यायचा. म्हणजे कशी माहिती आहे, खोबऱ्याची चांगली ग्रेव्ही तयार होते आणि आपल्या मटनला आहे ना चांगली टेस्ट पण येते. आता मी कुकरच्या पण शिट्या काढून झाल्या आहे. आणि कुकरचा आहे ना पूर्ण अशी शिटीची हवा गेल्याशिवाय कुकर खोलायचा नाही, नाहीतर तोंडावर वाफ येते आणि सगळं आहे ना बाहेर उडतो. अशी पूर्ण हवा गेली ना मग कुकर खोलायचा. 5 शिट्या झाल्या आहेत बरोबर. आता हे आहे ना मी कुकरमध्ये जरा चांगलं म्हणजे असं थोडं फ्राय करून घेते आणि नंतर तुम्हाला कढईमध्ये दाखवते. 2 मिनिटं आहे ना कुकरमध्ये असं चांगलं आहे ना असं हलवत राहायचं ढवळत. म्हणजे कांदा टोमॅटो टाकलाय ना आपण, तो म्हणजे चांगला पिघळतो त्याच्यामध्ये. 2 मिनिटं चांगली फ्राय झाले बघा. आता मी कुकर खाली ठेवते आणि आपल्याला कढईमध्ये हे आता मटण बनवायचं आहे. ते बघा सोप्यावर बसून बघते मम्मी कशी मटण बनवते. आता मी कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकलंय. आता तेलामध्ये आहे ना हे सर्व खडे मसाले टाकायचे आहेत. मसाला वेलची फोडून टाकली आहे. जी हिरवी वेलची आहे ना ती पण मी जरा फोडून टाकलेली आहे. मसाला चांगला फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये आहे ना हे मी मटण टाकते. आता हे आहे ना असंच तेलामध्ये चांगलं सुकं करून घ्यायचं आहे, फ्राय करून. म्हणजे आपल्याला कांदा टोमॅटो टाकलाय ना ते आपल्याला चांगली त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. आता मी गॅस फास्ट केलाय आणि आता चांगलं फ्राय करून घेते. आता चांगलं आहे ना मटण फ्राय करून घ्यायचं आहे. तर फ्राय करेपर्यंत आहे ना मटण चांगलं शिजतो पण. आमची वाट बघत बघत आहे ना झोपून गेली तिकडे. 6 मिनिटं झाली. चांगलं ढवळत राहिले आणि हे आहे ना एकदम चांगलं आपल्याला तेल सुटेपर्यंत हे आपल्याला फ्राय करायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे चांगलं फ्राय करायचं आहे. आणि अजून तुम्हाला एक कारण सांगते, आपलं जेवण टेस्टी कसं होतं हे आपण आहे ना असं चांगलं तरतवीत राहतो तेलामध्ये. पाणी मुरेपर्यंत असं ढवळत राहायचं. त्याच्यामुळे आहे ना डिशची आपल्या टेस्ट वाढते. नाही तर आपलं कुकरमध्ये आहे ना जेव्हा मी मटण शिजायला ठेवलं ना तेव्हाच आपण सगळे मसाले टाकून 4-5 शिट्या केल्या असते ना तर मटण तयार झालं असता. पण टेस्टी अशामुळे टेस्टी बनतो. हे जे आपण आता थोडी मेहनत घेतोय ना त्याच्यामुळे टेस्टी बनतो. हे अजून थोडं आहे ना फ्राय व्हायचं आहे. म्हणजे एकदम आहे ना मला सुकं करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला मसाले टाकून जेवढं आपल्याला पाणी पाहिजे सुकं पाहिजे ते आपल्यावर आहे, आपण बनवायचं. आता आपला खरा आहे ना टोमॅटो आणि कांदा चांगला फ्राय होतोय बघा. नाही तर टोमॅटो आणि कांदा आहे ना शिजून तो कच्चाच होता. आता चांगला तेलामध्ये फ्राय झालाय. अजून थोडा आहे ना 2 मिनिटं फ्राय करते. थोडा टाइम लागतो पण टेस्टी बनतो. आता याच्यामध्ये आहे ना अद्रक लसूणची पेस्ट टाकते. मध्ये थोडी जागा करते. अद्रक लसूणची पेस्ट थोडी फिरवली ना मग त्याच्यामध्ये हे मसाले टाकते बाकीचे. अद्रक लसूणची पेस्ट पण आता चांगली फ्राय झाली बघा. 2 मिनिटं ना 2-2 मिनिटं हलवत राहायचं, असं ढवळत राहायचं. म्हणजे मसाले चांगले फ्राय होतात. आता याच्यामध्ये आहे ना हे बाकीचे मसाले टाकते सुके. हे धना पावडर, हळद आणि
काश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला. सर्व मसाले टाकत आहे ना असं 2-2 मिनिटं हलवत राहायचं, म्हणजे ढवळत राहायचं. आता आपलं मटण चांगलं शिजायला, म्हणजे शिजलं आहे, रेडी व्हायला आलंय. आता थोडं एक बाकी आहे, ते आपलं खोबरं आणि कोथिंबीर वाटलेलं. हे टाकलं ना तर एकदम मटण काय एकदम झकास लागतो. आता त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. पहिलं थोडं ढवळून घेते. आता मी तुम्हाला एक दाखवते. हे जे आपल्याला कढईला लागतंय ना, हे आहे ना, पाणी टाकलं की सर्व निघून येणार, पण ते लागतोय ना त्यालाच खरी टेस्ट लागते. ते मसाला टाकून पण असं चांगलं आहे ना फिरवून घ्यायचं. आता आपलं मटण रेडी झालं आहे. आता आपल्याला आहे ना जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे, म्हणजे ग्रेव्हीसाठी. आता सर्व मसाले टाकून झालेले आहे. आता याच्यामध्ये मी पाणी टाकते. ते कुकरमध्ये मटण लावलं होतं ना, त्याचं ते राहिलेलं पाणी कुकरमधलं ते थोडंसं काढलेलं. आणि आपल्याला आता पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे. आता खरी मटणला खुशबू आली आहे. आता याच्यामध्ये थोडं अजून पाणी टाकायला पाहिजे, कारण आता आपल्याला खोबरं टाकलेलं आहे ना, तो शिजायचं आहे. 5 मिनिटं शिजायला दिलं ते आपलं मटण रेडी होईल. थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपल्याला जेवढं पातळ घट्ट पाहिजे असेल ना तेवढं आपण करायचं. आता मी एवढंच पाणी टाकलंय. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, कारण मीठ आहे ना आपण थोडंसं मटणमध्ये टाकलेलं होतं, 1/2 चमचा. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना 1 चमचा टाकायचं मीठ, म्हणजे आपण तुम्ही चाकून बघून पण टाकू शकता. आता मी याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकते, छोटा चमचा आहे. आता ढवळून आता सारखं करून थोडं गॅस मिडियम करून झाकण ठेवायचं. आता शेवटला आहे ना याच्यामध्ये कसुरी मेथी आणि 2 चमचा घी टाकायचं आहे. आता मी गॅस मिडियम करते आणि 5 मिनिटासाठी आहे ना झाकण ठेवते. म्हणजे कसं माहिती आहे, मटणला आहे ना आणि सगळ्या रश्श्याला मीठ लागेल. एकदम मस्त छान झाले बघा. आता याच्यामध्ये आहे ना घी टाकते आणि कसुरी मेथी टाकते आणि 2 मिनिटासाठी आहे ना एकदम बारीक गॅस करून ठेवते. आणि तुम्हाला डायरेक्ट आहे ना पप्पूला जेवायला वाढते आणि तुम्हाला पप्पू टेस्ट करून दाखवेल कसं झालंय ते. एकदम म्हणजे कोकणी चिकन सारखंच बनवलंय, खोबरं वगैरे टाकून. आणि कसुरी मेथी टाकली. दोन 3 मिनिटं गॅसवर ठेवून आहे ना एकदम छान झालाय. गॅस बंद करून थंड झालाय. आणि थंड झाल्यावर बघा तेल कसं वरती आलंय. आपल्याला वाटते तेल जास्त आहे, पण हे आता सगळं मटण मिक्स केलं ना की ते सगळं तेल आहे ना त्याला लागून जाईल. एकदम छान झालंय मटण. आता मी पप्पूला आहे ना जेवायला वाढते आणि तुम्हाला मटण कसं झालंय तो टेस्ट करून सांगेल. पप्पू मीठ बरोबर आहे? एकदम मस्त झालंय, छान झालंय. आणि मटण पण एकदम व्यवस्थित शिजलंय ना. टेस्ट खूप चांगली लागते. ते परवा बनवलं ते वेगळं लागत होतं आणि हे पण वेगळं, दोन्ही चांगलं. परवाचं पण खूप चांगलं लागत होतं, हे पण खूप चांगलं लागतं. तू बोलत होता ना डायरेक्ट मग मी कुकरलाच लाव पटकन होईल. मग तू बघितलंस ना कुकरला लावलेला कसा होता. डाळीसारखा वाटत होता कुकर मधला आहे ना.
आणि ते कढईमध्ये ओतल्यावर फ्राय केला तेव्हा छान झाला. पप्पूने बघा भाताचा टोप आणि कढई पुढ्यात घेऊन बसलाय. जसं लागेल तसं घेतो मी खात. खात तर नाही एवढा, जास्त खात नाही पण खूप छान झालं, खूप म्हणजे खूप चांगलं झालं. आणि ही मटण बनवायसाठी एक कमेंट आलेली, तेच कमेंट बघूनच आम्ही लगेच बोललो चला बनवून टाकू. बाहेरचे पाहुणे जेवतात, आज घरातला पाहुणा जेवतोय.